नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC टाइम्स या MPSC एज्युकेशन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। तर आपण कव्हर करत आहोत विविध शिक्षणासंबंधितले आयोग, आधुनिक भारताच्या इतिहासामधील किंबहुना महाराष्ट्राच्या इतिहासामधील सुद्धा। तर आता आपल्याला क्लिअर करणार आहे आपण फिलिप हर्टॉग आयोग। ठीक आहे, फिलिप हर्टॉग आयोग हा जो आयोग आहे याची इन्फॉर्मेशन, ही जी कन्सेप्ट आहे ती आपण एकदम कमी वेळामध्ये क्विकमध्ये तुम्हाला जे आहे ती समजून जाईल। तर आता व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका। तर आता बघा, सुरुवात करूया। तर फिलिप हर्टॉग आयोग, तर हा जो शिक्षणासंबंधितला जो आयोग आहे लक्षात ठेवा, हा 1929 सालचा आहे। कधीचा आहे? 1929 सालचा हा फिलिप हर्टॉग आयोग आहे। नाव लक्षात ठेवा, फिलिप हर्टॉग आयोग किंवा फिलिप हर्टॉग कमिशन हा 1929 सालचा आहे, लक्षात ठेवायचं। ठीक आहे, तर हा जो आहे एक्झॅक्टली हा आयोग जो आहे तो मॅक्झिमम यांनी जो अभ्यास केला हा स्त्रियांच्या शिक्षणासंबंधितला अभ्यास जो आहे ह्या फिलिप हर्टॉग आयोगाने किंवा कमिशनने केलेला आहे। स्त्रियांच्या शिक्षणासंबंधितला अभ्यास जो आहे हा या फिलिप हर्टॉग आयोगाने केलेला आहे। आणि यांनी ज्या शिफारशी ज्या सादर केल्या होत्या त्या शिफारशींचा परिणाम जो आहे हा कायमस्वरूपी राहिला। तसंच त्या हर्टॉग कमिशनला ही स्त्री शिक्षणाची एक नांदीच होती असं सुद्धा याला म्हटलं जातं। ठीक आहे, तर फिलिप हर्टॉग आयोग हा कधीचा आहे? 1929 सालचा आहे। कशा संबंधितला हा आयोग आहे? स्त्रियांच्या शिक्षणासंबंधीबाबतचा हा आयोग आहे। या आयोगाच्या शिफारशींचा परिणाम कायमस्वरूपी राहिला, म्हणजेच हर्टॉग कमिशन म्हणजेच काय, स्त्री शिक्षणाची एक नांदीच होती। त्याच्यामुळे स्त्रियांच्या जीवनामध्ये काही आमूलाग्र बदल होण्यासाठी मदत मिळाली। तर आता या फिलिप हर्टॉग आयोगाने कोणकोणत्या शिफारशी केलेल्या होत्या, तर शिफारशी व्यवस्थित बघा। तर बघा, पहिला म्हणजे मुलगा असेल किंवा मुलगी असेल दोघांची सुद्धा शिक्षणावरती खर्च जो आहे हा केला पाहिजे। ठीक आहे, मुलगा असेल किंवा मुलगी असेल हा दोघांच्या सुद्धा शिक्षणावरती काय केला पाहिजे? खर्च केला पाहिजे। म्हणजेच मुलाप्रमाणे मुलींना सुद्धा शिक्षण देणं जे आहे ते महत्त्वाचं आहे, अशी शिफारस या हर्टॉग आयोगाने जी आहे ती केलेली होती। नंतर एका शिक्षित स्त्रीकडे जी आहे ती एका स्त्री शिक्षणाची योजना जी आहे ती सोपवली गेली पाहिजे। शिक्षित स्त्रीकडे जी आहे ती एक जबाबदारी सोपवली पाहिजे। कसली जबाबदारी सोपवली पाहिजे? तर स्त्री शिक्षणाची योजनेच्या संदर्भातली जबाबदारी जी आहे ती एका शिक्षित स्त्रीकडे सोपवली गेली पाहिजे। नंतर स्थानिक मंडळ आणि ज्या शैक्षणिक संस्था आहेत याच्यामध्ये स्त्रियांना काय असावं? प्रतिनिधित्व दिले गेलं पाहिजे। जे स्थानिक मंडळ आहे किंवा शैक्षणिक संस्था आहे त्याच्यामध्ये काय, स्त्रियांना प्रतिनिधित्व गेलं पाहिजे। प्राथमिक शिक्षण जे स्त्रियांच्या बाबतीतलं आहे ते सक्तीचं करावं, पण ते हळूहळू करावं, एकदम पूर्णपणे असं सक्तीचं करू नये, पण हळूवारपणे जे आहे ते प्राथमिक शिक्षण जे आहे ते सक्तीचं केलं पाहिजे। स्त्रियांच्या उच्च शिक्षणावरती जो आहे ते अधिक भर दिला गेला पाहिजे। ठीक आहे, स्त्रियांच्या उच्च शिक्षणावरती काय केलं पाहिजे? अधिक भर जो आहे हा दिला गेला पाहिजे। म्हणजे मुलगा मुलगी दोघांच्या सुद्धा शिक्षणावरती खर्च केला पाहिजे, मुलाप्रमाणे मुलांनी सुद्धा शिकवलं पाहिजे। स्त्री शिक्षणाची जी योजना आहे ही एखाद्या शिक्षित स्त्रीकडे त्याची जबाबदारी जी आहे ती सोपवली गेली पाहिजे। स्थानिक मंडळ आणि शैक्षणिक संस्थांमध्ये जे आहे ते प्रतिनिधित्व स्त्रियांना दिले गेलं पाहिजे। प्राथमिक शिक्षण सक्तीचं करा, पण हळूहळू सक्तीचं केलं पाहिजे। स्त्रियांच्या उच्च शिक्षणावरती भर दिला पाहिजे। तसंच स्त्रियांना जे आहे ते औद्योगिक आणि व्यावसायिक सुद्धा शिक्षण जे आहे ते देणं क्रमप्राप्त ठरेल अशी एक शिफारस जी आहे ते हर्टॉग कमिशनने केलेली होती। तसंच स्त्रियांना आरोग्य ज्ञान असेल, गृहविज्ञान असेल किंवा संगीत हे विषय जे आहेत ते शिकवले जावेत स्त्रियांना। प्रशिक्षित शिक्षक जे आहेत ते स्त्रियांच्या शिक्षणासाठी जे आहे ते नेमले जावेत, प्रशिक्षित शिक्षक। ग्रामीण भाग जे आहे ते ग्रामीण भागातील ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या शिक्षणाकडे जे आहे ते अधिक लक्ष दिले गेलं पाहिजे। आणि स्त्री शिक्षण प्रशिक्षणाची योग्य व्यवस्था जी आहे ती केली पाहिजे। स्त्री शिक्षण प्रशिक्षणाची योग्य अशी व्यवस्था सुद्धा केली पाहिजे। तसंच स्त्री व पुरुष शिक्षकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे। जे ग्रामीण भागामध्ये जे शैक्षणिक कार्य करू इच्छितात तर अशा स्त्री पुरुष शिक्षकांना काय केलं पाहिजे? प्रोत्साहन दिलं पाहिजे। तर अशा प्रकारच्या ज्या शिफारशी आहेत त्या फिलिप हर्टॉग कमिशनने ज्या होत्या ह्या मांडलेल्या होत्या। मॅक्झिमम शिफारशी ज्या आहेत त्या स्त्रियांच्या संदर्भामधल्या यांच्या शिफारशी आहेत। सो फिलिप हर्टॉग कमिशन ज्यावेळी तुमच्या समोर येईल त्यावेळी त्यांनी स्त्रियांच्या संदर्भामधले काही शिफारशी केल्या होत्या, त्या शिक्षणाचा परिणाम किंवा त्यांच्या शिफारशींचा परिणाम जो आहे हा भारतीय शिक्षणावरती कायमस्वरूपी आपल्याला पाहायला मिळतो। परिणामी तसंच हर्टॉग कमिशन म्हणजेच काय, स्त्री शिक्षणाची नांदी होती आणि या कमिशनने केलेल्या शिफारशीमुळेच स्त्रियांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होण्यास मदत झाली असं आपण म्हणू शकतो। ठीक आहे, आय होप तुम्हाला समजलं असेल। तर अशा प्रकारची हर्टॉग कमिशन आहे। व्यवस्थित तुम्ही सारखा व्हिडिओ रिवाइज करून बघा, तुमची डायरेक्ट उजळणी जी आहे ती होऊन जाईल। जे कोणी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लेक्चरला लाईक करायला अजिबात विसरू नका। सो थँक्स फॉर वॉचिंग गाईज अँड ऑल द बेस्ट।